सध्याच्या काळामध्ये तुम्ही दुकानात जाताय किंवा मॉलमध्ये जाताय, पण कोविडमुळे ते तुम्हाला कपडे ट्रायल नाहीत करू देतात. पण तरी सुद्धा ते कपडे तुम्हाला शोभून दिसतील का, ते तुमच्या मापाचे असतील का, हे कसं ओळखायचं? किंवा एरवी सुद्धा स्ट्रीट शॉपिंग किंवा रस्त्यावरती चक्क अजिबात ट्रायल रूम नसताना वेगवेगळ्या ठिकाणी शॉपिंग करताना कसं ओळखायचं की हे कपडे तुम्हाला बरोबर सूट होतील? त्यासाठीचा सगळ्या टिप्स आणि ट्रिक्सचा हा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार मंडळी, वेलकम बॅक टू माय चॅनल. मी उर्मिला आणि मी दर आठवड्याच्या शुक्रवारी ट्रॅव्हल, लाईफस्टाईल, मेकअप, स्किनकेअर, DIY आणि फॅशन अशा वेगवेगळ्या विषयांवरती व्हिडिओज घेऊन येत असते. जर तुम्हाला या सगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला अजिबात विसरू नका, कारण हे सगळे व्हिडिओज पाहण्यासाठी फुकट आहेत. आणि त्याचबरोबर बेल आयकॉन म्हणजेच ती घंटा दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला कळेल की मी शुक्रवारी कधी व्हिडिओ अपलोड केला आहे ते. अजिबात कपडे ट्राय न करता नुसतं डोळ्यांनी बघून हे कपडे तुम्हाला शोभून दिसतील का, ते कपडे तुम्हाला बसतील का, हे कसं ओळखायचं याच्या चक्क 10 अप्रतिम शॉपिंगच्या टिप्स असलेला हा व्हिडिओ आहे. त्याच्यामुळे 10व्या टिपपर्यंत शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा. नंबर 1, कोणतेही कपडे विकत घेण्याच्या आधी मग त्याची तुम्ही ट्रायल जरी नाही केली तरी सुद्धा ते कपडे चांगले आहेत की नाही हे कसं ओळखायचं? कापड. जर कापड खराब, त्याची क्वालिटी खराब, ते दिसणार खराब आणि ते घालण्यासाठी किंवा टिकण्यासाठी सुद्धा अतिशय पुअर क्वालिटी किंवा वाईट असतात. म्हणून पूर्वीच्या बायकासुद्धा किंवा अगदी तुमची आईसुद्धा असेल, त्या बघायच्या एखादी सिल्कची साडी घेताना, कोणत्याही लग्नाची शॉपिंग करताना तरीसुद्धा पहिल्या त्या साड्यांना हात लावायच्या आणि बघायच्या की त्याचं फॅब्रिक किंवा कापड चांगलं आहे का. आणि जर त्या साडीचं कापड जर उत्तम असेल, टेक्स्चर उत्तम असेल, पोत चांगला असेल, सिल्क वगैरे, त्यांना हात लावून लगेचच कळायचं. अगदी त्याच पद्धतीनं जर तुम्हाला रस्त्यावरती असेल किंवा सध्या कोविडमुळे मॉलमध्ये सुद्धा असेल, जर तुम्हाला कपडे विकत घ्यायचे असतील तर पहिल्यांदा त्याचं टेक्स्चर बघायचं, त्याचं कापडाला हात लावायचं आणि बघायचं, ट्रायल नाही केली तरी सुद्धा तो आउटफिट किंवा तो ड्रेस उत्तम आहे. नंबर 2, जे दिसायला चांगलं आहे ते घातल्यानंतर चांगलं असेलच असं नाही. त्याचं कारण सांगते. एखादा आउटफिट, ड्रेस असेल, कुर्ता असेल, साडी असेल, वेस्टर्न कपडे असतील, आपण पाहिल्या आपल्याला असं वाटतं, अय्या किती छान आहे ना, किती छान फुलं आहेत, मस्त ना ते. का? कारण आपण त्याच्याकडे अगदी पेंटिंगसारखं आडवं पाहत असतो. अख्खी एक बॉडी त्याच्यामध्ये गेल्यानंतर लक्षात येतं की अरे चा, फुलांचा फ्लॉवर पॉट दिसतोय आता आपण, आणि सगळंच खूपच भडक आहे आणि कशावरतीच काही जात नाही आहे. त्याचं कारण असं, तुमच्या शरीराच्या आकृतीप्रमाणे किंवा बॉडी टाईपप्रमाणे कदाचित ती प्रिंट सूट होत नसतील. म्हणूनच त्याचा रेफरन्स म्हणून सांगते की याच्यावरती मी खास व्हिडिओची वेगळी सिरीज केलेली आहे की तुमच्या बॉडी टाईपप्रमाणे, तुमच्या शरीराच्या आकृतीप्रमाणे तुम्ही कसे कपडे निवडायचे. त्याच्यामुळे तो व्हिडिओ पाहायला विसरू नका. इथे माझ्या डोक्यावरती किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा त्याची लिंक आहे आणि ते व्हिडिओ क्लिक करा आणि बघा, म्हणजे तुम्हाला एक्झॅक्टली कळेल की ही गोष्ट आत्ता पाहण्यासाठी खूप सुंदर दिसते कदाचित, पण संपूर्णपणे गोष्टी वेगळ्या असतात आणि म्हणूनच गोष्टी दिसायला जशा असतात तशाच अंगावरती घातल्यानंतर दिसतील असं नाही. नंबर 3, बऱ्याचदा ब्रँडप्रमाणे सायझेस बदलतात. स्मॉल, मीडियम, लार्ज, एक्सेल, डबल एक्सेल, प्रत्येक ब्रँडचा स्मॉल हा स्मॉल असेलच असं नाही. सगळ्यात महत्त्वाचं, जरा जरी तुमच्या मनामध्ये पालचूक चुकली की अरे हा कुर्ता ते म्हणतायत खरं मीडियम, पण मला हा जरा लार्जच वाटतोय बरं का, किंवा एक्स्ट्रा स्मॉल वाटतोय, हा मला बसणारच नाही. काय करायचं अशा वेळेला? तर चक्क कुठला पण कुर्ता, टॉप, ड्रेस काही पण उचलायचं आणि तुमच्या शोल्डरची टोकं, म्हणजे जिथे खांदा संपतो आणि जिथे हाताची भाई सुरू होते तिथलं हे जे टोक असतं, ही जी 2 टोकं आहेत ती टोकं पकडायची आणि आपल्या खांद्याच्या हाडाला लावायची, एक्झॅक्ट त्या ठिकाणी जिथे तो कोन संपतो, बरोबर आपल्या हाडाच्या ठिकाणी. त्यामुळे कोणतीही गोष्ट तुमच्या मापाची आहे की नाही ओळखण्यासाठीची ही कमाल ट्रिक आहे. मागच्या बाजूने उचलली तरी सुद्धा चालेल आणि हे 2 जे कोन आहेत ते लक्षात ठेवायचे, हे कोन आणि आपल्या खांद्याचे कोन मॅचच व्हायला हवे, नाहीतर ते घ्यायचं नाही विकत. नंबर 4, अजिबात ट्रायल न करता त्या गोष्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट करावी की नाही कसं ओळखायचं? त्याच्या हार्डवेअरवरून. हार्डवेअर म्हणजे काय? बक्कल, बटन, चेन, नक्षीकाम, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्यांना हार्डवेअर किंवा वरून ज्या लावलेल्या गोष्टी आहेत असं म्हणतात. कसं कळतं?
कोणतीही चीप गोष्ट असते ना त्याची चेन नेहमी अडकते, घाण दिसतं आणि लगेच त्याची पुअर क्वालिटी कळते. आता हे इथे जॅकेट आहे, ओके. तर या जॅकेटचं हे जे हार्डवेअर आहे ते छान असं खूप चमकीलं पण नाही आहे आणि खूप मॅट पण नाही आहे, खूप चांगल्या क्वालिटीचं आहे. त्याच्यानंतर याची चेन खूप छान मजबूत आहे. याच्यावरून कळतं की याची क्वालिटी खूप चांगली आहे. हाताच्या पण बाजूला त्याच्या झिप्स आहेत, चेन आहेत. शक्यतो YSL नावाच्या ज्या चेन्स असतात तर त्या खूप चांगल्या असतात, ज्याला झिप आपण म्हणतो. तर अशा चेनची क्वालिटी बघायची पटकन. इवन तुम्ही पर्ससुद्धा विकत घेत असाल, फुटवेअर विकत घेत असाल, त्याला जे लावलेले हार्डवेअरचे ज्या गोष्टी आहेत ना त्याच्यावरून कळतं की त्याची पुअर क्वालिटी आहे, हे टिकणार आहे की नाही आहे, की ते खूप रिच आणि चांगल्या क्वालिटीचं आहे आणि त्याच्यामुळे तो क्लोदिंग आयटम खूप सुंदर दिसतोय. नंबर 5. कित्येक वर्षांपूर्वी मी मुंबईच्या एका रस्त्यावरून अतिशय सुंदर कुर्ता विकत घेतलेला आणि तेव्हा ती अशी मस्त पफ स्लीव्सची फॅशन होती. अप्रतिम कुर्ता आणि असा खाली जाऊन असा तो टाईट होत होता. आता तो जिथे टाईट होत होता तिथे साधारण माझं रक्त साकळायला लागलं. त्याचं कारण काय? त्याच्या इलॅस्टिकची क्वालिटी अतिशय चीप होती आणि मला ते कळलंच नाही. म्हणूनच आता समजा एखादी ही जर अतिशय अरुंद अशी ही पट्टी आहे आणि ती अशी जोरात दाबली जाते. ब्राची पट्टी सुद्धा, मी हे पुन्हा पुन्हा सांगते, अशा ज्या स्ट्रॅप्स असतात ज्यांना खूप दाबलं जातं, याच्याहून बारीक आणि पातळ सुद्धा असतात आणि मग ते घालणंच होत नाही. पण असे थोडेसे जाड, ओके, याच्याहून पातळ असतात, एवढं सुद्धा एक वेळ ठीक आहे. आता हा थोडासा जाड इलास्टिक आहे, म्हणजे हे आता तुमच्या लक्षात येत असेल की हे अरुंद नाही आहे, असं छान रुंद आहे. आता जेव्हा ही गोष्ट तुमच्या हातावरती दाबली जाते तेव्हा त्याचा दाब समान येतो आणि कुठेच प्रेशर येत नाही आणि रक्त साकळत नाही. मग ऑफकोर्स आपण ते पुन्हा पुन्हा घालतो. त्यामुळे इलॅस्टिकची क्वालिटी, रस्ता असो मॉल असो, त्यांनी तुम्हाला ट्रायल नाही करायला दिली तरीसुद्धा नेहमी चेक करायची. नंबर 6. आपण घेतोय खरं हे विकत, आपल्याला ट्रायल पण नाही करू देतात, पण आईला याचा रंग गेला तर? येस, खूप वेळा हा प्रश्न येतो. एक गोष्ट लक्षात ठेवायची, जेव्हा जेव्हा तुम्ही नॅचरल फॅब्रिक वापरता, म्हणजे ते कॉटन असेल, ज्यूट असेल, लिनन असेल, तर अशा वेळेला शक्यतो त्यांचा रंग जो जर वरून डाय केलेला असेल तर त्याचा रंग ब्लीड होतो, म्हणजेच तो फुटतो आणि रंग जातो आणि मग त्याला वॉशिंग मशीनमध्ये टाकता येत नाही, तो इतर कपड्यांना लागतो. म्हणूनच बऱ्याचदा इंडिगो ज्याला कलर म्हणतात, म्हणजे माझ्याकडे तसं बेडशीट आहे, मास्क पण आहे आणि हा जो दुपट्टा आहे याला इंडिगो म्हणतात. म्हणजेच तो जो निळ्या शाईचा जो रंग आहे, शाईचा, तर इंडिगो कलर नेहमी ब्लीड होतो, म्हणजे कलर सुटतो, कलर निघतो. म्हणून याची काळजी घ्यायची. आणि एक छोटीशी ट्रिक आहे, तुम्हाला जमली ना तर कमाल. ज्या कापडाचा रंग सुटतो त्या कापडाचा वास येतो. का वास येतो? कारण की वरून त्याला ज्याला कलर केलेला असतो, डाय केलेला असतं, त्या डाईंगमध्ये जे केमिकल्स वापरले जातात त्याचा एक स्पेसिफिक वास असतो. तिसरा मुद्दा आहे, शक्यतो जी गोष्ट मॅट फिनिश असते त्याचा रंग जाण्याची शक्यता असते. ज्या गोष्टी चमकतात किंवा लस्टर फिनिश ज्याला असतं, शायनी असतात, त्या वस्तूंचा, कापडांचा शक्यतो रंग सुटत नाही. नंबर 7. त्याआधी मला तुम्हाला विचारायचं आहे, माझ्याकडे खरं तर इतक्या टिप्स आहेत ना तुम्हाला द्यायला, कारण वर्षानुवर्षाचा माझा जो अनुभव आहे खूप शॉपिंग करण्याचा आणि फसलेला आणि खूप चांगले चांगले अनुभव, ते मला तुमच्याबरोबर शेअर करायला प्रचंड आवडतं. तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की ऑनलाईन शॉपिंग करताना कोणती काळजी घ्यायची, कसं शॉपिंग करायचं, कोणत्या वेबसाईटवरून घ्यायची, कोणते ब्रँड सेफ आहेत, कशा पद्धतीनं कार्ड डिटेल्स आणि सगळंच कसं कळणार की तुमचं माप कोणतं आहे. ऑनलाईन शॉपिंगच्या 15 टिप्सचा व्हिडिओ माझ्या डोक्यात आहे. पण कमेंट बॉक्समध्ये जर तुम्ही हो आम्हाला असा व्हिडिओ पाहायला आवडेल, म्हणजे खूप जास्त हो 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 किंवा येस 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 असं जर आलं तर मी त्याच्यावरचा व्हिडिओ शूट करेन आणि अपलोड करेन. तर मला नक्की सांगा, कारण माझ्याकडे इतक्या तुम्हाला द्यायला टिप्स आहेत ना, आय गेट सो एक्साइटेड अबाउट दिस. तर नंबर 7, पॅन्ट. जर तुम्हाला संपूर्ण व्हिडिओतून कोणतीही टिप जर घेऊन जायची असेल तर ही ती टिप आहे, सांगते. पॅन्टचं असं बंद केल्यानंतर डावीकडून उजवीकडेपर्यंतचं जे अंतर आहे ते अंतर आणि तुमच्या गळ्याचं अंतर सेम असतं. सांगते, जर गोल केल्यानंतर गळ्याला ही 2 टोकं मागच्या बाजूला मानेच्या चिकटली तर ही पॅन्ट एक्झॅक्ट तुमच्या मापाची आहे. जर ही पॅन्ट मागच्या बाजूला मानेच्या तिथे
टच करण्यासाठी त्रास होत असेल ओढून ताणून आणि ते कापडच टच नाही होते मागच्या बाजूनं, तर ही पॅन्ट आखूड आहे, लहान साईजची आहे. जर ही पॅन्ट मागच्या बाजूला असं मध्ये मान गेल्यानंतर सुद्धा मागच्या बाजूला टेकल्यानंतर एक्स्ट्रा कापड उरत असेल, याचा अर्थ ही पॅन्ट मोठ्या साईजची. नंबर 8, प्रत्येक गोष्टीची उंची कमी करता येत नाही. हेमलाईन अतिशय महत्त्वाची असते जेव्हा जेव्हा तुम्ही कोणतेही कपडे विकत घेता तेव्हा. त्याचं उदाहरण सांगते. जर तुम्हाला कोणी असं म्हटलं की अरे अच्छा आहे ना दुपट्टा, ले लो, अच्छा दिखेगा, आणि जर तुमची उंची 5'2" असेल आणि त्या ओढणीच्या जर खालच्या बाजूला असं नक्षीकाम असेल आणि त्याच्या खाली इतके छान जर धागे असतील, तर आता ही कशी उंची कमी करायची? एक्झॅक्टली सांगण्याचा उद्देश असा, बऱ्याचदा पॅन्ट्स असतील, ओढण्या असतील, कुर्ते असतील, त्याच्या खालच्या बाजूला नक्षीकाम असतं, खाली एम्ब्रॉयडरी वर्क असतं आणि ते असं असतं ना की ते जर खालून कापलं तर ते लगेच कळतं की याला ऑल्टरेशन केलं आहे आणि ते नक्षीकाम निघून जातं आणि तुम्ही त्याचेच पैसे मोजलेले असतात. ब्लेझर्स किंवा जॅकेट्सच्या बाबतीमध्ये सुद्धा जर ते ब्लेझर जॅकेट अतिशय लांब मोठाच्या मोठं जर होत असेल जॅकेट आणि तुम्हाला जर जॅकेट आखूड किंवा असं छोटंसं जर घ्यायचं असेल, तर तुमच्या लक्षात आलं पाहिजे की मी ते जॅकेट कापू शकत नाही, त्याच्याबरोबर खिसे पण निघून जाणार. म्हणून हे ध्यानात ठेवायचं की त्याची हेमलाईन कुठे संपते. त्याचं दिसायला अरे मस्त आहे जॅकेट, मी विकत घेते, असं नाही होत. त्याचं ऑल्टरेशन प्रत्येक गोष्टीचं होईलच असं नाही. नंबर 9, ट्रायल न करता शॉपिंग करायची आहे तर कोणती गोष्ट ध्यानात ठेवावी? नेकलाईन, गळा. कित्येक टॉप्स, ब्लाउजेस मी फक्त नेकलाईनवरून डिसाईड केलेत की येस मला हे विकत घ्यायचं आहे. त्याची नेकलाईन इथे तुम्ही बघू शकता की खूप विक्टोरियन स्टाईल संपूर्ण या टॉपमध्ये. खरं या टॉपमध्ये काही नाही आहे, कॉटनचा सिम्पल टॉप आहे आणि ही इथे नक्षी जरी नसते आणि प्लेन जरी असलं असतं ना, सगळी गंमत याच्या गळ्यामध्ये. तुम्ही बघू शकता की याच्या गळ्याला असा जो जुन्या काळातला व्हिक्टोरियन ब्रिटिश असा तो छान असे ते पफी स्लीव्ज होत्या, तशा पद्धतीचे असे फ्रिलचे नेकलाईन गळा आहे. त्याच्यामुळे हा अतिशय सुंदर दिसतो टॉप. त्याच्यानंतर हा असेल आता ब्युटिफुल सेक्सी टॉप. हा आहे, मी हा रस्त्यावरून घेतला आहे, नेहमीप्रमाणे ट्रायल रूम नव्हती मुंबईच्या. तर तुम्ही बघू शकता की याला स्वीट हार्ट नेकलाईन आहे, म्हणजे अशी हार्टसारखी. कोणतेही साधी साडीसुद्धा अशा पद्धतीच्या टॉप किंवा ब्लाउजेस बरोबर इतकी सेक्सी आणि रोमॅन्टिक दिसते. म्हणून रिमेंबर नेकलाईन. नंबर 10, घरी येऊन ड्रेस चावला तर काय? सगळ्यात महत्त्वाच्या 2-3 गोष्टी लक्षात ठेवायच्या. नंबर 1, आतल्या बाजूनं ज्या गोष्टींचे धागे ओपन असतात, एंड नसतात, म्हणजे असा हा धागा, ही मागची बाजू असं समजा, असे हे धागे इथून आले आणि हे असेच आहेत तरंगत, तर ते धागे तुम्हाला 100% टोचणार सतत. दुसरा मुद्दा, चीप क्वालिटी ब्लेझर आणि चांगलं ब्लेझर ओळखायचं कसं? इनर लाइनिंग. आतल्या बाजूला चीप क्वालिटीच्या ब्लेझरला अजिबात लाइनिंग, आत जे मऊ प्युअर नॅचरल फॅब्रिक सिल्क वगैरे असतं, म्हणजे तुमचा घाम शोषून घेईल आणि बाहेरच्या बाजूनं ब्लेझर जसंच्या तसं चकाचक दिसेल, याचा अर्थ ते चांगल्या क्वालिटीचं ब्लेझर आहे. पण जीन्स, स्पेशली डेनिमचं जे कापड असतं ना, एक्झॅक्ट करेक्ट आडव्या रेषा किंवा एक्झॅक्ट करेक्ट उभ्या रेषा नसून अशा तिरक्या तिरक्या गेलेल्या रेषा असतील जीन्सला, ती जीन्स विकत घ्यायची नाही. डोळे झाकून तुम्ही त्यांना सांगा की ही जीन्स चावणार, याचं कापड चावणार. ओके. तिसरा महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे याच्यातलाच की गोष्ट ट्रान्सपरंट आहे की नाही, पारदर्शक आहे की नाही, हे तिथे पाहताना कळत नाही. म्हणून ती उचलायची, सूर्यप्रकाशाकडे किंवा कोणत्याही लाईटचा बल्ब वगैरे जर असेल, लाईटमध्ये पकडायची, बघायची आणि मग तुमच्या लक्षात येईल की अरे चा पारदर्शक आहे कुर्ता. ट्रान्सपरंट कपड्यांमध्ये तशी इन्व्हेस्टमेंट करावी लागते. जर तुम्हाला तसा लुकच तयार करायचा असेल ट्रान्सपरंट, देन इट्स फाईन. अजिबात ट्रायल न करता कपडे फक्त अशा या 10 टिप्समधून तुम्हाला विकत घेता येतील आणि मला संपूर्णपणे गॅरंटी आहे की या टिप्स तुम्हाला अतिशय उपयुक्त असतील. माझ्याकडे अशा वेगवेगळ्या विषयांच्या भरपूर टिप्स आहेत आणि त्याचबरोबर आपल्याला स्किन केअरचा सुद्धा, खास ऑइली स्किन असेल किंवा ॲक्ने प्रोन स्किन असेल किंवा ड्राय सेन्सिटिव्ह स्किन असेल, तर त्यांचं स्किन केअर रुटीन शक्यतो कसं असावं, कोणते कोणते प्रॉडक्ट्स त्यांनी यूज करायला हवेत आणि बॉडी स्किनची काळजी कशी घ्यायची, म्हणजे चेहरा आहेच पण शरीराच्या उरलेल्या त्वचेची काळजी कशी घ्यायची, याचा पण मला व्हिडिओ करायचा आहे. मागच्या वेळीचा व्हिडिओ जो होता मेकअपचा, त्याला मला थोडेसे कमी व्ह्यूज आलेले दिसले. जेव्हा असं काहीतरी होतं तेव्हा माझ्या लक्षात येतं की ओके, मग आता त्या विषयाचा व्हिडिओ नको बनवायला.
म्हणून मी इथून पुढे कदाचित मेकअपचे व्हिडिओज नाही बनवणार, जरी मला त्याच्याबद्दलची भरपूर माहिती आहे आणि तुम्हाला सगळं शेअर करायचे तरीसुद्धा. म्हणून माझं तुमच्याकडे एक छोटीशी विनंती आहे आणि छोटंसं काम आहे, ते म्हणजे शेअरिंग इज केअरिंग. तुमच्या जवळच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना, तुमचे भिशीचे ग्रुप असतील, फेसबुकचे ग्रुप्स असतील, व्हॉट्सॲपचे ग्रुप्स असतील, त्या सगळ्यांना, तुमच्या सगळ्या मैत्रिणींना, बायकांना हे व्हिडिओज प्लीज प्लीज शेअर करा. शेअरिंगचं बटन असतं तिथे, त्यानं मला खूप प्रेरणा मिळते. पण जेव्हा कोणीतरी लाईक बटन दाबतं, शेअर करतं, व्ह्यूज वाढलेले दिसतात, तेव्हा आणखी मनापासून आणि उत्साहानं वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज आणायला मज्जा येते. म्हणूनच यावेळी मी तुम्हाला रिक्वेस्ट करते, नक्की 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 व्हिडिओ शेअर करा आणि त्याचे व्ह्यूज वाढवा. आणि किमान आपण असं म्हणूयात की आत्तापर्यंतचा असा हा व्हिडिओ होऊ देत की ज्याला सगळ्यात जास्त लाईक्स आहेत. तोपर्यंत आनंदात राहा, हात धुत राहा, काळजी घेत राहा, एकमेकांना आदर करा आणि एकमेकांचा आदर करा आणि आनंद वाटा. आय लव्ह यू.